पुढे राजकीय वर्तुळातली एक महत्त्वाची बातमी आहे। राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते अंकुश काकडे यांची FB पोस्ट सध्या चर्चेत आहे। आज दादा तुम्ही हवे होता, एक महत्त्वाचा निर्णय तुम्ही करणार होता। दोन्ही राष्ट्रवादीच्या विलीनीकरणावर प्रश्नचिन्ह अशा प्रकारे त्यांनी एक पोस्ट केलेली आहे। आज दादा तुम्ही हवे होतात, एक महत्त्वाचा निर्णय तुम्ही करणार होतात, अशा प्रकारे अंकुश काकडे यांनी ही एक FB वर पोस्ट केलेली आहे। आज 12 फेब्रुवारी आहे आणि अजित पवार यांचं 28 तारखेला निधन झाल्यानंतर विलीनीकरणासंदर्भातल्या चर्चा राज्यभरामध्ये जोर धरू लागलेल्या होत्या आणि यामध्ये 12 फेब्रुवारीला विलीनीकरणासंदर्भातली घोषणा करणार होतो अशा प्रकारे शरद पवार यांनी सुद्धा सांगितलेलं होतं आणि आज 30/12 तारीख आहे आणि त्यामुळे अंकुश काकडे यांची ही FB पोस्ट आता चांगली चर्चेत येते। आज तुम्ही एक महत्त्वाचा निर्णय करणार होतात, आज दादा तुम्ही हवे होतात, अशी पोस्ट अंकुश काकडे यांनी केली आहे।